सो हाय गाइज, मी आला आहे अर्जुन आणि आता मी खेळतोय सबवे सफर नो मोड्स ओनली वन स्किन and very high score. Okay, I am speak in English. म्हणजे मी इंग्लिशमध्येच बोलेन फक्त. जर एकदा आऊट झाला तर एकदा आऊट झाला इंग्लिश, दुसऱ्यांदा आऊट झाला तर संस्कृत, तिसऱ्यांदा आऊट झाला तर हिंदी, असं. आता माझी लँग्वेज आहे मराठी, तर मराठीच राहू देतो. मला संस्कृत तर नाही आहेत, पण मराठी आता बोलतोय. मग नंतर परत एकदा आऊट झाला तर इंग्लिश, परत एकदा आऊट झाला तर चायनीज बोलून टाकेन. मग नंतर परत एकदा आऊट झाला तर मला नाही माहिती, मी कोणती पण गिचीन मिचीन बोलून टाकेन. अरे चालू हो यार. ठीक आहे. येस, चांगल्या टायमावर मॅग्नेट भेटलोय. हट. मला हेच प्रयत्न करायचा की मी आऊट नाही व्हायला पाहिजे. जर आऊट झाला तर एकदा वाट लागेल, परत एकदा आऊट झाला तर दुसऱ्यांदा वाट लागेल, परत एकदा आऊट झाला तर चांगलं झालं, स्केटबोर्ड होता, नाही तर आऊटच झाला असता. परत एकदा आऊट झाला तर मग माझीच वाट लागून जाईल. अब ठीक है. ट्रेन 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 ट्रेन. ओ शिट, ओ माय गॉड, डिसबॅलन्स होऊन गया. ठीक है, परफेक्ट. आता नाही होणार मी डिसबॅलन्स, परफेक्ट चालू राहील. हां ठीक आहे. आता अरे यार, ह्या ठिकाणी मॅग्नेट का बरं नाही भेटत यार. ओ माय गॉड, शिट. आता परत एकदा वाट लागली माझी. नाही, एकदाच वाट लागली. आता मी बोलेन हिंदीमध्ये. सो गाइज, मैं आज आ गया हूँ एक वीडियो में. पता नहीं क्या बोल रहा हूँ मैं तो. मैं ये इंट्रो पहले भी दे चुका हूँ, मुझे कुछ पता नहीं. ओके, ये देखो कैसे उछल रहा हूँ मैं पागल जैसा. आइसक्रीम ले, बाय. कॉइन्स ले, बाय. ओके, आता अब बॉक्स लेना पड़ेगा. कॉइन म्हणजे हे कॉइन्स मैंने सगळ्यात. ओ यार, ये कॉइन्स बहुत मेन है आज के इस वीडियो में. एंड आई एम मैं आज ये बहुत सारे सिक्के कलेक्ट करने वाला हूँ चुंबक से. और ये देखो, उड़न खटोला में उड़ के बहुत सारे पैसे ले लूँगा. और पता नहीं. और हाँ, ये देखो फिर से एक नया वाला उड़न खटोला आ गया और बहुत सारे पैसे, बहुत सारे सिक्के, खजाना मिल गया है हमें तो. ये देखो कैसे ये पुलिस अंकल मेरे पीछे दौड़ रहे हैं बिन काम के. ये देखो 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 देखो. पर मुझे ये जंपिंग शूज बिल्कुल भी नहीं पसंद, क्योंकि ये कहीं पर भी मुंह लगा देते हैं. क्या बोल रहा हूँ यार मैं भी.
ओके, ये देखो गाइस, मैं आइसक्रीम लेता हूँ और 2 ट्रेन आ गई, और एक ट्रेन और 2 ट्रेन और बहुत सारे पैसे। देखो कितनी स्पीड आ गई मेरे पे। अब ये देखो मैं कितने सारे सिक्के, और ये पुलिस अंकल मेरे पीछे फिर से पड़ गए। ओ माय गॉड, ओ यार शी, बाल बचा। ये देखो एक चुंबक मिल गया मुझे, और ये देखो एक फिर से एक चुंबक मिल गया। ओ माय गॉड, ओ ये अब देखो ये पुलिस अंकल मेरे फिर से पीछे पड़ गए। कितने बार पीछे पड़ोगे सर? ये ट्रेन पैसे से खेल रही है। ओ माय गॉड, आई एम स्पीक इन ओनली इंग्लिश गाइज। ओके, oh yeah, oh man, okay, I am playing this game. So guys, I am playing this game somewhere suffer, or I am getting a coins, very coins, and rich in the game. Okay, okay, but I am don't die, we all die on, and I am language changing. Okay, this I am getting this box, and I am very rich guy in this game. What guy? Okay, देखो, oh, okay guys, this is the jumping shoes. This is I am all rounder in normal. Okay, see this helicopter. No, I am do not getting a jumping shoes. Very coins. This is the policeman. My oh, आता चायनीज मध्येच बोलावं लागेल, पण ती मला नाही येत. ठीक आहे, काहीतरी कस्टमाइज ओ माय गॉड. ठीक आहे, या व्हिडिओसाठी एवढंच. मी भेटतो तुम्हाला नेक्स्ट मध्ये. सी यू लेटर. स्टे